नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? एस क्लास एज्युकेशन बाय सुहानी मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहतोय 11th स्टँडर्ड केमिस्ट्री लेसन नंबर 1 सम बेसिक कॉन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. त्यामध्ये आज आपण पाहणार आहोत 1.4 लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. कारण या आधीच्या व्हिडिओजमध्ये मी या आधीचे टॉपिक जे पण आहेत तर ते कवर केलेले आहेत आणि आय होप की तुम्ही आधीचे सगळे व्हिडिओज पाहिले असतील. नसतील पाहिले तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक अवेलेबल आहे किंवा तुम्ही सजेस्टेड व्हिडिओजमध्ये पाहू शकता. ओके, सो लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. The elements combine with each other and form compounds. तुम्हाला हे माहिती आहे की दोनपेक्षा जास्त एलिमेंट्स जेव्हा कंबाईन होतात तेव्हा त्यापासून कंपाऊंड्स तयार होतात. मग आपण एक्झाम्पलमध्ये वॉटर घेऊ शकतो, H2O. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हायड्रोजन एक एलिमेंट आहे, वॉटर एक एलिमेंट आहे. हे दोघं जेव्हा कंबाईन झाले तेव्हा यापासून H2O म्हणजेच वॉटर नावाचे कंपाऊंड तयार झालं. तर असे अनेक एक्झाम्पल्स आपण घेऊ शकतो. आफ्टर दॅट this process is governed by 5 basic laws discovered before the knowledge of molecular formulae. म्हणजे जेव्हा मॉलिक्युलर फॉर्म्युलाज अस्तित्वात नव्हते तर त्याआधी म्हणजे जेव्हा याचा सगळ्यांचा शोध लागायचा होता त्याआधी काही बेसिक 5 लॉज होते जे डिस्कवर केले गेले होते आणि ते आता आपण पाहणार आहोत. त्यामध्ये फर्स्ट आहे 1.4.1 लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास पाहण्याआधी तुम्ही 9th स्टँडर्डमध्ये लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी पाहिला असेल, चॅप्टर नंबर 2 वर्क अँड एनर्जीमध्ये. तर त्यामध्ये आपण पाहिलं होतं की एनर्जी कॅनॉट बी क्रिएटेड, म्हणजे आपण एनर्जी तयार करू शकत नाही. एनर्जी कॅनॉट बी डिस्ट्रॉईड, आपण एनर्जी डिस्ट्रॉय करू शकत नाही, पण एनर्जी एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये कन्वर्ट होऊ शकते. मग आता त्याचप्रमाणे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास काय आहे ते आपण पाहूया. अँटोनी लोवेझर, बर्थ 1743, डेथ 1794. अ फ्रेंच सायंटिस्ट इज ऑफन रेफर टू एज द फादर ऑफ मॉडर्न केमिस्ट्री. हे खूप महत्त्वाचं आहे की अँटोनी लोवेझर यांना फादर ऑफ मॉडर्न केमिस्ट्री म्हटलं जातं. यांचं नाव जे आहे त्या नावाच्या उच्चारामध्ये जरासा फरक पडू शकतो कारण फ्रेंचमध्ये शब्द आहे तो. नेक्स्ट आहे ही केअरफुली परफॉर्म्ड मेनी कंबशन एक्सपेरिमेंट्स. कंबशन एक्सपेरिमेंट्स म्हणजे काय, ज्याच्यामध्ये बर्निंग केलं जातं. नेमली बर्निंग ऑफ फॉस्फरस अँड मर्क्युरी बोथ इन द प्रेझेन्स ऑफ एअर. म्हणजे त्यांनी बरेचसे एक्सपेरिमेंट्स केले होते ज्यामध्ये फॉस्फरस आणि मर्क्युरी यांचं बर्निंग केलं होतं इन द प्रेझेन्स ऑफ एअर, एअरच्या प्रेझेन्समध्ये. बोथ रिझल्टेड इन ॲन इन्क्रीज इन वेट. आणि जेव्हा त्यांनी बर्निंग केलं म्हणजे जेव्हा त्यांनी ही केमिकल रिॲक्शन घडवून आणली त्यानंतर दोघांच्याही वेटमध्ये इन्क्रीज झालेलं त्यांना पाहायला मिळालं. दोघांची पण वेट जे आहे किंवा त्यांच्या वेटमध्ये एक थोडा बदल झालेला पाहायला मिळाला त्यांना. So after several experiments, he found that the weight gained by the phosphorus was exactly the same as the weight lost by the air. मग काही एक्सपेरिमेंट्स केल्यानंतर म्हणजे बरेचसे एक्सपेरिमेंट्स केल्यानंतर त्यांना हे आढळून आलं की जे वेट फॉस्फरस गेन करत आहे म्हणजे फॉस्फरस जेवढं वेट गेन करतोय ते इक्वल आहे जेवढं वेट एअरनी लूज केलं आहे. ओके, म्हणजे वेट लॉस्ट बाय एअर इज इक्वल टू वेट गेन्ड बाय फॉस्फरस. सो ही ऑब्झर्व दॅट द टोटल मास ऑफ रिॲक्टंट्स म्हणजे काय, जे पण केमिकल रिॲक्शनमध्ये पार्टिसिपेट होणार आहेत ते इज इक्वल टू टोटल मास ऑफ प्रोडक्ट्स, म्हणजे जे पण केमिकल रिॲक्शनमधून नवीन तयार झालं आहे तर ते. ओके, सो जे रिॲक्टंटचं मास असतं तेच इक्वल असतं प्रोडक्टच्या मासशी. ओके, म्हणजे दोघांचं पण मास सिमिलर असतं. सो वेन हायड्रोजन गॅस बर्न्स अँड कंबाईन्स विथ ऑक्सिजन टू इल्ड वॉटर, द मास ऑफ द वॉटर फॉर्म्ड इज इक्वल टू द मास ऑफ द ऑक्सिजन अँड हायड्रोजन कन्झ्युम्ड. म्हणजेच जेव्हा हायड्रोजन गॅस बर्न होतो आणि ऑक्सिजनसोबत कंबाईन होतो म्हणजेच H2O तयार होतं, म्हणजेच जेव्हा वॉटर तयार होतं तर तेव्हा या ठिकाणी 2 H असणार आहेत, 2 Hचे मॉलिक्युल्स प्लस O, 2 Hचे मॉलिक्युल्स, Hचे 2 मॉलिक्युल्स प्लस O असणार आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला H2O मी उलटं लिहिलं आहे, म्हणजे या ठिकाणी रिॲक्टन असायला पाहिजे प्रोडक्ट आणि मग H2. ओके, आपण अशी रिॲक्शन लिहितो. सो या ठिकाणी याचं जेवढं मेजरमेंट किंवा याचं जेव्हा वेट असणार आहे, सपोज की हायड्रोजन आहे आणि ऑक्सिजन आहे, यांचं आपण जेवढं वेट काउंट करू तेवढंच वेट या वॉटरच्या एका मॉलिक्युलचं असणार आहे. म्हणजेच जे वेट रिॲक्टंट्समध्ये असतं तेवढंच वेट प्रोडक्ट्सचं असतं. ओके, सो आफ्टर दॅट थस द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास स्टेट्स दॅट मास कॅन बी नायदर क्रिएटेड ऑर डिस्ट्रॉईड. म्हणजे याचा अर्थ जे पण मास आहे रिॲक्टंट्समधलं तर ते आपण क्रिएट करू, म्हणजे मास जे आहे ते जस्ट कन्वर्ट होतं. मास ऑफ रिॲक्टंट कन्वर्ट्स इंटू मास ऑफ प्रोडक्ट्स. ते आपण एक्स्ट्रा क्रिएट करू शकत नाही किंवा आपण ते डिस्ट्रॉय पण करू शकत नाही. ओके, म्हणजे हे काय इक्वल राहते, कारण जेवढे मॉलिक्युल्स रिॲक्टंट्समध्ये आहेत
तेवढेच मॉलिक्युल्स प्रोडक्टमध्ये जात आहेत. जर आपण वॉटरचं उदाहरण घेतलं किंवा वॉटर इकडे घेतलं आहे, जर आपण कार्बन आणि ऑक्सिजन कंबाईन केलं तर वी विल गेट कार्बन डायऑक्साईड. मग या ठिकाणी जेवढं कार्बन आणि ऑक्सिजनचं मास असणार आहे तेवढंच मास कार्बन डायऑक्साईडचं असणार आहे. का तर यामध्ये कार्बनचं एकच मॉलिक्यूल आहे, यामध्ये पण एकच मॉलिक्यूल आहे, यामध्ये ऑक्सिजनचे 2 मॉलिक्यूल्स आहेत, यामध्ये पण 2 मॉलिक्यूल्स आहेत. सो मॉलिक्यूल्सचे नंबर्स चेंज होत आहेत का नाही होत आहेत, आणि त्याच्यामुळेच या ठिकाणी जेवढं मास रिॲक्टंटचं आहे तेवढंच मास प्रोडक्टचं आहे. सो हाच आहे लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मास, की या ठिकाणी मास चेंज होत नाही आहे, फक्त एका ह्याच्यामधून दुसऱ्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्म होते. ते आपण नाही क्रिएट करू शकतो, नाही ते आपण डिस्ट्रॉय करू शकतो. सो ॲज सेम ॲज द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. आफ्टर दॅट लॉ ऑफ डेफिनेट प्रपोर्शन म्हणजे काय. सो फ्रेंच केमिस्ट म्हणजे केमिस्ट्रीमधले जे सायंटिस्ट असतात तर त्यांना आपण केमिस्ट म्हणतो. जोसेफ प्रोस्ट परफॉर्म्ड एक्सपेरिमेंट्स ऑन 2 सॅम्पल्स ऑफ क्युप्रिक कार्बोनेट. क्युप्रिक कार्बोनेट जे आहे त्याच्यावरती 2 एक्सपेरिमेंट्स केले गेले. सो क्युप्रिक कार्बोनेट त्यांनी एक जे क्युप्रिक कार्बोनेट होतं तर ते नॅचरल घेतलं होतं, आणि दुसरं जे होतं तर ते सिंथेटिक होतं. सिंथेटिक म्हणजे काय, लॅबोरेटरीमध्ये तयार केलेलं आर्टिफिशियल. सो एक क्युप्रिक कार्बोनेट होतं लॅबोरेटरीमध्ये तयार केलेलं आर्टिफिशियल मॅनमेड, आणि दुसरं होतं ते म्हणजे नॅचरल, म्हणजेच नेचरच्या ओरिजिनपासून नेचरमधून मिळवलेलं. सो ही फाउंड दॅट द कंपोजिशन ऑफ एलिमेंट्स प्रेझेंट इन इट वॉज सेम फॉर बोथ दी सॅम्पल्स ॲज शोन बिलो. आता तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं, क्युप्रिक कार्बोनेट आहे, नॅचरल सॅम्पल आहे, सिंथेटिक सॅम्पल आहे. क्युप्रिक कार्बोनेटमध्ये असणार आहे कॉपर, ऑक्सिजन आणि कार्बन. मग आता नॅचरल सॅम्पलमध्ये जर आपण पाहिलं तर नॅचरल सॅम्पलमध्ये कॉपर आहे 51.35%, आणि सिंथेटिक सॅम्पलमध्ये देखील कशाचं आहे, क्युप्रिक कार्बोनेटचंच आहे, याच्यामध्ये देखील कॉपर आहे 51.35%. नेक्स्ट जर आपण पाहिलं ऑक्सिजन तर नॅचरलमध्ये आहे 38.91%, सिंथेटिकमध्ये पण आहे 38.91%, आणि कार्बन पण सेम पर्सेंटेज आहे. म्हणजे जरीही आपण क्युप्रिक कार्बोनेट नॅचरल घेतलं काय किंवा सिंथेटिक घेतलं काय, त्यामध्ये सेम प्रपोर्शन असणार आहे कार्बन ऑक्सिजन आणि कॉपर, ऑक्सिजन आणि कार्बनचं. ओके, मग हे फक्त क्युप्रिक कार्बोनेटसाठी आहे का, तर नाही. जे काही सगळे कंपाऊंड्स आहेत त्या सगळ्या कंपाऊंडसाठी हे लागू होतं. दिस लेड जोसेफ प्रोस्ट टू स्टेट द law of definite proportion as follows. A given compound always contains exactly the same proportion of elements by weight. म्हणजे कोणतंही कंपाऊंड असो त्यामध्ये जर आपण पाहिलं तर कॉपर, म्हणजेच आपण फक्त क्युप्रिक कार्बोनेटचं एक्झाम्पल घेते म्हणून हे सांगते, कोणतंही म्हणजे कोणत्याही प्रकारचं ते कंपाऊंड असो, जर ते क्युप्रिक कार्बोनेट आहे तर त्यामध्ये तेवढंच कॉपर असणार आहे, म्हणजे 51.35%च कॉपर असणार आहे, एवढंच ऑक्सिजन आणि एवढंच कार्बन असणार आहे. ओके, असं नाही की ते नॅचरल आहे तर त्याच्यामध्ये कार्बन किंवा कॉपर जास्त आहे, किंवा सिंथेटिक आहे तर ऑक्सिजन जास्त आहे, असं नाही. दोघांमध्ये पण सेम प्रपोर्शनमध्ये सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते सेम असणार आहेत, किंवा सगळे एलिमेंट सेम असणार आहेत. After that, irrespective of the source, a given compound always contains same element in the same proportion. Irrespective of source म्हणजे काय, ते नॅचरल आहे की आर्टिफिशियल आहे की मॅनमेड आहे काहीच फरक पडत नाही, पण ते एक प्रकारचं कंपाऊंड आहे तर त्यामध्ये सेम एलिमेंट्स असणार आहेत, ते पण सेम प्रपोर्शनमध्ये. मग त्याच्यासाठी ते नॅचरल असेल तर वेगळं किंवा मॅनमेड असेल तर वेगळं असा काही फरक नसतो. नॅचरल असेल तरी पण त्याच्यामध्ये X% कार्बन असणार आहे, आणि ते जरी मॅनमेड असेल तरी पण त्याच्यामध्ये X% कार्बन असणार आहे. ओके, कोणतं पण कंपाऊंड आपण मी जस्ट एक्झाम्पल दिलं. द व्हॅलिडिटी ऑफ दिस लॉ हॅज बीन कन्फर्म्ड बाय व्हेरियस एक्सपेरिमेंट्स. आणि हा लॉ खरंच एक्सेप्टेबल आहे का, हा लॉ सगळ्या याच्यासाठी उपयोगी ठरू शकतो का, तर याची व्हॅलिडिटी पण चेक करण्यात आलेली आहे वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करून. आणि धिस लॉ इज समटाइम्स रेफर टू ॲज लॉ ऑफ डेफिनेट कंपोजिशन. आणि या लॉला लॉ ऑफ डेफिनेट कंपोजिशन देखील म्हटलं जातं. आपण मगाशी काय नाव पाहिलं होतं, लॉ ऑफ डेफिनेट प्रपोर्शन पण म्हटलं जातं आणि लॉ ऑफ डेफिनेट कंपोजिशन पण म्हटलं जातं. सो दोन्हीही नावं या एकाच लॉची आहेत की ज्यामध्ये कंपाऊंडचं ओरिजिन भलेही कोणतंही असो, नॅचरल असो किंवा मॅनमेड असो, त्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स आहेत, जे पण एलिमेंट्स आहेत ते सेम प्रपोर्शनमध्ये असणार आहेत, सेम एलिमेंट्स असणार आहेत. ओके, सो दिस वॉज दी लॉ. आफ्टर दॅट लॉ ऑफ मल्टिपल प्रपोर्शन. सो लेट अस सी हा लॉ काय आहे. This law was proposed by John Dalton in 1803 किंवा 1803. It has been observed that 2 or more elements may form more than one compound. म्हणजे काय की 2 किंवा जास्त एलिमेंट्स जेव्हा कंबाईन होतात तर ते एकापेक्षा जास्त कंपाऊंड तयार करू शकतात. लॉ ऑफ मल्टिपल प्रपोर्शन समरायझेस मेनी एक्सपेरिमेंट्स ऑन सच कंपाऊंड्स. जसं की when 2 elements A and B from more than one compound, the masses of element B that combine with the mass of A are always in the ratio of small whole number. याचा अर्थ काय ते आपण एक्झाम्पल आहे त्या आधारे समजून घेणार आहोत. फॉर एक्झाम्पल, जेव्हा हायड्रोजन
कंबाईन होणार आहेत ऑक्सिजनसोबत, तेव्हा त्यापासून जर आपण 2 हायड्रोजन आणि 2 ऑक्सिजन ठेवलं तर आपल्याला हायड्रोजन पेरॉक्साईड मिळणार आहे, आणि जर आपण 2 हायड्रोजन आणि 1 ऑक्सिजन ठेवलं तर आपल्याला वॉटर मिळणार आहे. जसं की आपण जर एक्झाम्पलमध्ये पाहिलं, या ठिकाणी आपण जर 2 हायड्रोजन आणि 1 2 हायड्रोजन आणि 1 ऑक्सिजन, 2 हायड्रोजन आणि 1 ऑक्सिजन जेव्हा कंबाईन करतोय तेव्हा आपल्याला H2O वॉटर मिळतं आहे. आणि त्यासोबतच जर आपण असं घेतलं की 2 हायड्रोजन आणि 2 ऑक्सिजन, तर आपल्याला H2O2 म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईड मिळणार आहे. ओके, सो म्हणजेच आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हायड्रोजनचं मास काय असतं, 1 ग्राम असतं. 2 हायड्रोजन घेतोय सो 2 ग्राम. ऑक्सिजनचं मास, एकाचं मास काय असतं, 16 ग्राम. या ठिकाणी आपण एकच ऑक्सिजन वापरतोय सो फक्त 16 ग्राम. दोघांची ॲडिशन केली, वॉटरचं मास काय झालं, 18 ग्राम. ओके, बट आता जर आपण या ठिकाणी पाहिलं, हायड्रोजनचे 2 मॉलिक्यूल म्हणजे 2 ग्राम, ऑक्सिजनचे पण 16 + 16 2 मॉलिक्यूल आहेत, कारण H2O2 येतं तरच हायड्रोजन पेरॉक्साईड तयार होतं. सो 16 + 16 32 आणि 2 34 म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईड तयार झालं. आता हे जे आहे हे A एलिमेंट आहे, हे जे आहे हे B एलिमेंट आहे. आता जर आपण B एलिमेंटमध्ये पाहिलं तर पहिल्या कंपाऊंडमध्ये ते किती आहे, 16 मास आहे. दुसऱ्या कंपाऊंडमध्ये किती आहे, 32 मास आहे. यांचा जर आपण रेशो काढला तर 16 × 16 16 × 2 = 32 म्हणजे 1:2. एका स्मॉल होल नंबरमध्ये याचा रेशो येतो. ओके, सो आय होप की तुम्हाला डेफिनेशन कळली असेल. म्हणजे एकच सेम एलिमेंट आपण घेतोय, हे दोघं पण सेम आहेत. या ठिकाणी पण हायड्रोजन आहे, या ठिकाणी पण ऑक्सिजन आहे, इथे पण हायड्रोजन, इथे पण ऑक्सिजन. ओके, सेम एलिमेंट्स आहेत. म्हणजे हा A एलिमेंट आहे, हा B एलिमेंट आहे. सेम एलिमेंट्स जेव्हा वरती कंबाईन होत आहेत त्यांचं प्रपोर्शन वेगळं आहे, तेव्हा त्यापासून आपल्याला वॉटर मिळते. खाली कंबाईन होत आहेत, प्रपोर्शन वेगळं आहे, आपल्याला हायड्रोजन पेरॉक्साईड मिळते. म्हणजेच या ठिकाणी यातला जो हा B एलिमेंट असणार आहे तर त्याचं जे प्रपोर्शन आहे तर ते स्मॉल होल नंबरमध्ये असणार आहे. ओके, या ठिकाणी काय आहे, 1:2 आहे. Next, here it is found that 2 masses of oxygen, that is 16 gram and 32 gram, which combine with a fixed mass of hydrogen. मग या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर हायड्रोजनचं मास मात्र इथे पण 2 ग्राम आहे, इथे पण 2 ग्राम आहे. म्हणजे इथे पण Hचे 2 मॉलिक्यूल्स आहेत, इथे पण Hचे 2 मॉलिक्यूल्स आहेत. ओके, म्हणजे हायड्रोजन बदलत नाही आहे पण ऑक्सिजन मात्र बदलत आहे. सो त्याचं जे B एलिमेंट असणार आहे, जे पण ऑक्सिजन एलिमेंट असणार आहे त्याचं जे मास असणार आहे तर ते स्मॉल होल नंबरमध्ये असणार आहे. जसं की 16:32 आहे, म्हणजेच 1:2 आहे. ओके, सो आय होप की तुम्हाला कळलं असेल ही डेफिनेशन नेमकी काय आहे. आपण अजून एक एक्झाम्पल पाहूया, अजून जास्त क्लिअर होईल. जसे की नायट्रोजन आणि ऑक्सिजन हे 2 एलिमेंट्स घेतलेले आहेत. सो नायट्रोजन अँड ऑक्सिजन कंबाईन टू फॉर्म 2 कंपाऊंड्स. आता जर आपण या ठिकाणी पाहिलं तर नायट्रोजन प्लस ऑक्सिजन जेव्हा कंबाईन होते, म्हणजे नायट्रोजनसोबत एकच ऑक्सिजन जेव्हा कंबाईन होतो आहे तेव्हा नायट्रिक ऑक्साईड तयार होते. ओके, पण जेव्हा नायट्रोजनसोबत 2 ऑक्सिजन कंबाईन होत आहेत तेव्हा या ठिकाणी नायट्रोजन डायऑक्साईड तयार होते. डायऑक्साईडचा अर्थ काय, 2 ऑक्सिजन आहेत या ठिकाणी. ओके, सो जेव्हा नायट्रोजन दोघांकडे पण सेम प्रपोर्शनमध्ये, नायट्रोजनचा मास चेंज झाला आहे का, इथे पण 14 ग्राम आहे, इथे पण 14 ग्राम आहे, नायट्रोजन सेम आहे. पण तुम्ही जर एलिमेंट B पाहिलं तो कोणता आहे, ऑक्सिजन. एलिमेंट A आहे नायट्रोजन. एलिमेंट B जर तुम्ही पाहिलं तर एलिमेंट B मध्ये पहिल्यांदा ऑक्सिजन 1 आहे, दुसऱ्यांदा 2 ऑक्सिजन आहेत, म्हणून पहिल्यांदा त्याचं मास 16 ग्राम होतं, दुसऱ्यांदा झालेलं आहे 32 ग्राम. ओके, जर आपण यांचा रेशो काढला अगेन वी विल गेट 1:2 म्हणजे हा रेशो कसा आहे, एक स्मॉल होल नंबर आहे. सो इन धिस वे हा जो लॉ आहे तो तुम्हाला समजला असेल. सो हिअर यू फाइंड दॅट द 2 masses of oxygen, that is 16 gram and 32 gram, when combined with a fixed mass of nitrogen, that is 14 gram, are in ratio of small whole number and that is 16:32 म्हणजेच 1:2. या ठिकाणी आपण B एलिमेंट जर पाहिलं, A एलिमेंट सेम राहणार आहे. B एलिमेंट जर आपण पाहिलं, पहिल्याचं मास आहे 16, दुसऱ्याचं मास आहे 32. इफ वी डिवाइड वी विल गेट 1:2 आणि हा एक होल नंबर आहे. ओके, सो इन दिस वे आय होप की तुम्हाला हा लॉ कळला असेल. ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे सिमिलर एक्झाम्पल्स सच ॲज CO आणि CO2. आता या ठिकाणी CO मध्ये काय असणार आहे, कार्बन आणि ऑक्सिजन मिक्स होऊन कार्बन मोनोऑक्साईड तयार होणार आहे. COला आपण काय म्हणतो, कार्बन मोनोऑक्साईड. ओके, आणि CO2ला आपण म्हणतो कार्बन डायऑक्साईड. यांचा पण रेशो 1:2 येणार आहे. कसा येणार ते आपण बघूया. जस्ट आपण इथे थोडीशी व्हाईट जागा आहे त्याच्यामध्ये बघूया. आता जर आपण कार्बन घेतलं प्लस जर आपण ऑक्सिजन कंबाईन केलं, आता हे कधी होतं, जेव्हा पूर्ण कंबशन होत नाही, म्हणजे जेव्हा पार्शियली कंबशन होतं तेव्हा आपल्याला कार्बन मोनोऑक्साईड मिळतं. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर कार्बनचं मास 12 ग्राम असतं आणि ऑक्सिजनचं आपण पाहिल्याप्रमाणे 16 ग्राम. जेव्हा आपण यांना ॲड करणार तेव्हा या ठिकाणी 8 आणि 2 28 ग्रामचं कार्बन मोनोऑक्साईड आपल्याला मिळणार आहे. ओके, सो जेव्हा आपण कार्बन आणि ऑक्सिजन कंबाईन करणार 1 मॉलिक्यूल्स तेव्हा आपल्याला कार्बन
CO म्हणजेच काय कार्बन मोनॉक्साईड मिळणार आहे 28 ग्राम. आता मी जरा ग्राम वगैरे इरेज करते आणि कार्बन डायऑक्साईडची जी रिॲक्शन आहे तर ते लिहिते. सो जेव्हा कार्बन डायऑक्साईड आपण करणार आहोत तर कार्बन प्लस ऑक्सिजनचे 2 मॉलिक्युल्स आपल्याला घ्यायचे आहेत. ओके, 2 मॉलिक्युल्स ऑफ डायटॉमिक ऑक्सिजन, तेव्हा आपल्याला मिळणार आहे CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड. ओके, सो मी या ठिकाणी 2 लिहित नाही कारण बरेच जण कन्फ्यूज होतील. सो जस्ट मी या ठिकाणी O फक्त लिहिते. आता या ठिकाणी जसं की आपण पाहिलं कार्बन आहे 12 ग्रामचं, या ठिकाणी पुन्हा एकदा 12 ग्राम लिहिते. ऑक्सिजन या ठिकाणी आपण 2 वापरणार आहोत. सो या ठिकाणी 32 ग्राम तयार होईल आणि या ठिकाणी फक्त 16 ग्रामचं ऑक्सिजन, या ठिकाणी 28 ग्राम आणि कार्बन डायऑक्साईड तयार झाले. या दोघांचं जर तुम्ही ॲडिशन केली यू विल गेट 44 ग्राम आणि हे आपलं कार्बन डायऑक्साईड आहे. तर अशा पद्धतीने 2 रिॲक्शन जर आपण पाहिल्या तर हा आहे एलिमेंट A की जो दोघांमध्येही सेम ग्राममध्ये म्हणजे 12 ग्राममध्येच आहे. आणि जर आपण दुसरं पाहिलं तर हा आहे आपला एलिमेंट B जो की या ठिकाणी 16 ग्राममध्ये आहे आणि या ठिकाणी 32 ग्राममध्ये आहे. ओके, मग जर आपण याचं बघायला घेतलं 16 ग्राम आणि 32 ग्राम यांचा जर आपण रेशो काढला तर आपल्याला पुन्हा रेशो मिळणार आहे 1:2. म्हणून या ठिकाणी 1:2 रेशो तुम्हाला दिलेला आहे. ओके, सो दुसरं एक एक्झाम्पल आपण बघूया. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला या ठिकाणी 1:2 रेशो पाहायला मिळेल. म्हणजे त्यांनी ऑलरेडी 1:2 रेशो तुम्हाला दिला आहे, फक्त तो कसा आला ते आपण आता पाहिलं. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ते म्हणजे SO2 म्हणजे सल्फर डायऑक्साईड आणि दुसरा आहे ते म्हणजे सल्फर ट्रायऑक्साईड. ओके, यांचा रेशो 2:3 येतो आहे. बघूया आपण यांचा रेशो 2:3 कसं येतो आहे. ओके, सो पहिल्यांदा आपण काय घेणार आहोत, सल्फर प्लस आपल्याला डायऑक्साईड करायचं आहे म्हणजे 2 मॉलिक्युल्स ऑफ ऑक्सिजन आपण घेणार आहोत. सो यू विल गेट SO2 म्हणजे सल्फर डायऑक्साईड. आता इथे जर आपण पाहिलं तर सल्फर 32 ग्रामचं असणार आहे, ऑक्सिजन 16 ग्रामचं, पण 2 ऑक्सिजन आहेत त्याच्यामुळे 32 ग्रामचं. दोघांची ॲडिशन जर आपण केली तर 32 64 ग्राम होतील या ठिकाणी. ओके, म्हणजे 64 ग्राम तयार झालेला आहे मास कोणाचा, सल्फर डायऑक्साईडचा. आफ्टर दॅट आहे या ठिकाणी सल्फर घ्यायचं आहे प्लस आपल्याला ऑक्सिजनचे किती मॉलिक्यूल पाहिजे, 3 मॉलिक्यूल, कारण सल्फर ट्रायऑक्साईड तयार करायचं आहे. सो 3 मॉलिक्यूल म्हणजे काय 16×48 म्हणजे या ठिकाणी 48 ग्राम आणि या ठिकाणी 32 ग्राम आणि आपल्याला मिळणार आहे SO3 म्हणजेच या ठिकाणी जर आपण दोघांची ॲडिशन केली तर 0 आणि 7 8 ग्राम म्हणजे 80 ग्राम. मग या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपला पहिला जो एलिमेंट A आहे म्हणजे सल्फर जे आहे ते दोघांकडे पण सेम आहे. पण जर आपण एलिमेंट B पाहिलं तर या ठिकाणी 32 ग्राम आहे आणि ते 48 ग्राम आहे. 32 इज इक्वल टू जर आपण 48 केलं 16 32 16 48 म्हणजे आपला रेशो येणार आहे 2:3. आता जर आपण पुन्हा एकदा इथे पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी 2:3 रेशो दिला आहे म्हणजे आपण बरोबर फाइंड आउट केलं होतं. सो इन दिस वे आपण हे सॉल्व करणार आहोत. आता आपण पाहूया नेक्स्ट लॉ. नेक्स्ट आहे गे-लुसॅक लॉ ऑफ गॅशियस व्हॉल्यूम. आता या ठिकाणी तुम्हाला नावामध्येच कळते की हे काय आहे, गॅशियस व्हॉल्यूमसाठी आहे. म्हणजे जो गे-लुसॅक लॉ आहे तर तो फक्त आणि फक्त गॅशियस व्हॉल्यूमसाठी ॲप्लिकेबल आहे. सो धिस लॉ वॉज पुट फोर्थ बाय गे-लुसॅक इन 1808 म्हणजे 1808 साली हा लॉ ठेवण्यात आला होता किंवा मांडण्यात आला होता. द लॉ स्टेट्स दॅट, आता हा लॉ काय स्टेट करतो की व्हेन गॅसेस कंबाईन और आर प्रोड्यूस्ड इन अ केमिकल रिॲक्शन दे डू सो इन अ सिम्पल रेशो बाय व्हॉल्यूम प्रोव्हाइडेड ऑल गॅसेस आर ॲट सेम टेम्परेचर अँड प्रेशर. म्हणजे जेव्हा गॅसेस कंबाईन होतात केमिकल रिॲक्शनद्वारे एका सेम टेम्परेचरमध्ये सेम प्रेशरमध्ये तर त्याच्यानंतर त्यांनी जे काही केमिकल रिॲक्शन होईल तर त्यानंतर जो एक रेशो मिळणार आहे त्यांच्या व्हॉल्यूमचा, रेशो कोणाचा पाहिजे, व्हॉल्यूमचा, त्या गॅसेसच्या व्हॉल्यूमचा जो काही रेशो मिळणार आहे तर तो सिम्पल रेशो असणार आहे. जसं की आपण एक्झाम्पल थ्रू समजूया की एका सर्टन अंडर द सेम कंडिशन, एक सर्टन सेम कंडिशन आहे की त्या ठिकाणी टेम्परेचर आणि प्रेशर दोघं पण सेम आहेत. अशा कंडिशनमध्ये 100 mlचा हायड्रोजन आहे कंबाईन्स विथ 50 ml ऑफ ऑक्सिजन, म्हणजे 100 mlचा हायड्रोजन 50 mlच्या ऑक्सिजनसोबत जेव्हा कंबाईन करणार आहे तेव्हा आपल्याला 100 mlचं वॉटर वेपर मिळणार आहे. ओके, वॉटर वेपरचा पण फॉर्म्युला H2O आणि गॅशियस स्टेटसाठी ॲरोवरती असतो. मग या ठिकाणी याचं व्हॉल्यूम काय आहे, 2 व्हॉल्यूम आहे. याचं व्हॉल्यूम काय आहे, 1 व्हॉल्यूम आहे. याचं व्हॉल्यूम काय आहे, 2 व्हॉल्यूम आहे. आता तुम्ही म्हणाल की व्हॉल्यूम आपण कसं काय मेजर करतो आहे, कारण या ठिकाणी आपण व्हॉल्यूमसाठी कोणताही युनिट वापरत नाही आहे. आपण लिटरमध्ये व्हॉल्यूम मोजत नाही आहे, आपण मीटर क्यूबमध्येही व्हॉल्यूम मोजत नाही आहे. व्हॉल्यूम याच्यामध्ये आपण कोणत्याही युनिट थ्रू मोजत नाही आहे. ओके, आता या ठिकाणी जर आपण म्हटलं तर वॉटरसाठी काय पाहिजे आपल्याला, 2 मॉलिक्युल्स ऑफ हायड्रोजन, त्याच्यामुळे या ठिकाणी आहे 2 व्हॉल्यूम, 1 मॉलिक्यूल ऑफ ऑक्सिजन 1 व्हॉल्यूम. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इथे 2 मॉलिक्युल्स ऑफ हायड्रोजन आहे ना, सो 2H यायला पाहिजे. सो 2H2. ओके, तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं
तर H2 हा कधीही H एका सिंगल म्हणजे फक्त H कधीच राहत नाही, नेहमी तो H2च्याच फॉर्ममध्ये असतो, तो डायटॉमिक असतो. ओके, सो 2 मॉलिक्युल्स ऑफ H2, 1 मॉलिक्युल ऑफ ऑक्सिजन जेव्हा कंबाईन होणार तेव्हा 2H2 म्हणजे 4 मॉलिक्युल्स झाले. इथे वॉटर पण नेहमी डायटॉमिक असतं. वॉटर कधी तुम्हाला फक्त ऑक्सिजन कधी तुम्हाला फक्त ओमध्ये नाही बघायला मिळणार, ऑक्सिजन नेहमी 2मध्ये असतं. ओके, सो 2 मॉलिक्युल्स ऑफ हायड्रोजन आणि याचा 2 नंबर असं मिळून एकूण 4H होणार, म्हणजे 4 हायड्रोजन पाहिजे तुम्हाला. म्हणजेच या ठिकाणी H2Oला तुम्ही जर इथे 2 ॲड केलं यू विल गेट 4 हायड्रोजन आणि 2 ऑक्सिजन. या ठिकाणी डायटॉमिक ऑक्सिजन आहे 2 ऑक्सिजन, म्हणजे याचं व्हॉल्यूम काय आहे 2. ओके, म्हणजे पहिल्याचं व्हॉल्यूम आहे 2, दुसऱ्याचं व्हॉल्यूम आहे 1, तिसऱ्याचं व्हॉल्यूम आहे 2. आय होप की तुम्हाला कळलं असेल, नाही तर मी पुन्हा एकदा सांगते. मी थोडंसं ब्लँक प्लेस आहे या ठिकाणी, तर यामध्ये सांगते. आता पहा, तुमच्याकडे आहे हायड्रोजन प्लस तुम्ही ॲड करणार आहात वॉटर, देन तुम्हाला मिळणार आहे H2O म्हणजेच वॉटर. ओके, सो हायड्रोजनमध्ये जेव्हा तुम्ही ऑक्सिजन ॲड करणार तेव्हा तुम्हाला मिळणार आहे वॉटर. आता हायड्रोजन जो आहे तर तो कसा असतो, नेहमी डायएटॉमिक असतो, म्हणजे नेहमी आपण H2 लिहितो हायड्रोजन लिहित असताना. वॉटर पण नेहमी डायएटॉमिक असतो, म्हणजे आपण वॉटर पण नेहमी H2च्या फॉर्ममध्ये लिहितो. आता पहा या ठिकाणी मी थोडासा कलर चेंज करते जेणेकरून इझिली समजेल. ओके, सो आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी हायड्रोजनचे किती मॉलिक्यूल घ्यायचे आहेत, 2 मॉलिक्यूल घ्यायचे आहेत. वॉटरचे किती मॉलिक्यूल घ्यायचे, सॉरी ऑक्सिजनचे किती मॉलिक्यूल घ्यायचे, 1 मॉलिक्यूल घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी 2 मॉलिक्यूल हायड्रोजनचे, पण इथे किती आहेत, फक्त 2च आहेत. आणि हे जर आपण ॲड केलं यू विल गेट 4. ॲड म्हणजे काय करतो आपण, 2 2 4 करतो. मग या ठिकाणी फक्त 2च आहेत आणि या ठिकाणी 2 आहेत पण इथे फक्त 1च आहे. मग आपण काय करतो, बॅलन्स करण्यासाठी इक्वेशन आपण इथे जस्ट 2 ॲड करतो. सो 2 हायड्रोजन 2 ऑक्सिजन आपल्याला मिळालं. ओके, मिळालं. सो आता या ठिकाणी याचं व्हॉल्यूम लिहिताना, व्हॉल्यूम कोणत्याही युनिटमध्ये लिहित नाही आपण, त्याच्यामुळे जेव्हा आपण ऑक्सिजन आणि हायड्रोजन ॲड करतोय तेव्हा आपल्याला 3 मॉलिक्युल्स ऑफ वॉटर नाही मिळणार आहे, आपल्याला 2 मॉलिक्युल्स ऑफ वॉटरच मिळणार आहे. सो या ठिकाणी हायड्रोजनचं व्हॉल्यूम येणार आहे 2, ऑक्सिजनचं व्हॉल्यूम येणार आहे 1 आणि वॉटरचं व्हॉल्यूम येणार आहे 2. ओके, सो इन हीच वे आपण हे फाइंड आउट करतो. यामध्ये जस्ट तुम्हाला इक्वेशन बॅलन्स करायचं आहे आणि मग तुम्हाला याचा आन्सर मिळेल. सो thus the volume of hydrogen gas and oxygen gas which combine together, that is 100 ml and 50 ml, producing 2 volumes of water vapor which amounts to 100 ml, bear a simple ratio. तुम्ही जर पाहिले या ठिकाणी तरी 100 mlचा हायड्रोजन आहे, 50 mlचं ऑक्सिजन आहे आणि 100 mlचं वॉटर आपल्याला यामधून मिळणार आहे. मग याचा जर रेशो तुम्ही पाहिला, रेशो काय आहे 2:, रेशो काय आहे 1:, रेशो काय आहे 2, म्हणजे एक सिम्पल रेशो तयार झाला. ओके, सो जेव्हा गॅशियस स्टेटमध्ये असणारे एलिमेंट्स कंबाईन होतात तर आपल्याला एक सिम्पल रेशो मिळतो, पण कंबाईन कधी होतात, जेव्हा सेम प्रेशर आणि सेम टेम्परेचर असेल तेव्हा. सो आपल्याला एक सिम्पल रेशो मिळालेला आहे, दॅट इज 2:1:2. आफ्टर दॅट अंडर द सेम कंडिशन ऑफ टेम्परेचर अँड प्रेशर, म्हणजे टेम्परेचर आणि प्रेशरची कंडिशन सेम आहे तेव्हा 1 लिटर ऑफ नायट्रोजन गॅस, 1 लिटर नायट्रोजन गॅस आहे, कंबाईन्स विथ 3 लिटर ऑफ हायड्रोजन गॅस, 3 लिटर ऑफ हायड्रोजन गॅसशी कंबाईन होतो आहे, म्हणजे नायट्रोजन 1 लिटरचा 3 लिटरचा हायड्रोजन आहे कंबाईन होते, तेव्हा आपल्याला 2 लिटरचा ॲमोनिया गॅस जे आहे तर ते मिळणार आहे. मग आता या ठिकाणी नायट्रोजन जे आहे त्याचं व्हॉल्यूम काय आहे 1, हायड्रोजन जे आहे त्याचं व्हॉल्यूम काय आहे 3. मग तुम्ही म्हणाल 3 आणि 1 इथे 4 व्हायला पाहिजे, नाही होणार. का तर आपण हे जे व्हॉल्यूम आहे हे युनिटमध्ये नाही आहे, हे फक्त एक व्हॉल्यूम नायट्रोजन, मग त्याचं युनिट काहीही असेल, कितीही प्रमाणामध्ये ते असेल, पण व्हॉल्यूम काय आहे 1 आहे. नेक्स्ट आहे 3 व्हॉल्यूम ऑफ हायड्रोजन, जेव्हा कंबाईन होणार तेव्हा आपल्याला 2 लिटर ऑफ ॲमोनिया मिळते, म्हणजे 2 व्हॉल्यूम ऑफ ॲमोनिया मिळणार आहे. ओके, सो इन धिस वे आपण हे फाइंड आउट करणार आहोत. नेक्स्ट आहे thus the volume of nitrogen gas and hydrogen gas which combine together, that is 1 liter and 3 liter, and volume of ammonia gas produced, that is 2 liter. So therefore या ठिकाणी रेशो काय असणार आहे 1:3:2. ओके, सो अशा पद्धतीने आपण याचा रेशो फाइंड आउट करणार आहोत. जेव्हा 2 गॅसेस कंबाईन होतात तेव्हा त्यापासून जो काही प्रोडक्ट तयार होणार आहे तर तो प्रोडक्ट आणि त्या तिघांचा पण जो रेशो असणार आहे त्याचा एक सिम्पल रेशो तयार होतो, जसं की या ठिकाणी सिम्पल रेशो तयार झालेला आहे 1:3:2. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे रिमेंबर Gay-Lussac's discovery of integer ratio in volume relationship is actually the law of definite proportion by gaseous volume. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं तर लॉ ऑफ डेफिनेट प्रपोर्शन बाय गॅशियस व्हॉल्यूम हे आणि गे-लुसॅक लॉ म्हणजे जो 4.2चा लॉ आणि 4.4चा लॉ या दोघांमध्ये काय आहे रिलेशनशिप आहे. सो इफ 10 व्हॉल्यूम्स ऑफ dihydrogen gas react with 5 volume of dihydrogen gas, how many volumes of water vapor would be produced. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय सांगितलेलं आहे की 10 व्हॉल्यूम ऑफ डायहायड्रोजन गॅस आहे म्हणजे 10H2O आहे,
प्लस कंबाईन होणार आहे 5 व्हॉल्यूम ऑफ डाय ऑक्सिजन म्हणजे 5O2 आहे. बघा पुन्हा एकदा 10H2 आहे प्लस 5O2 आहे. आता आपल्याला काय मिळणार आहे 10 वॉटर म्हणजे 10H2O मिळेल. कसं काय तर मी तुम्हाला इथे पुन्हा एकदा लिहून दाखवते आणि वरची रिॲक्शन पण दाखवते. सो या ठिकाणी आपण किती घेतलं होतं 2 हायड्रोजन 1 ऑक्सिजन यू विल गेट 2 वॉटर. मग या ठिकाणी जर आपण 10 हायड्रोजन घेतो आहे, हायड्रोजन हे मी डायटॉमिक असतं, प्लस आपण 5O2 घेणार आहोत तर आपल्याला किती मिळणार आहे 10H2O. म्हणजे जर आपण याचा रेशो पाहिला तर या ठिकाणी येणार आहे 5 1 5 5 2 आणि या ठिकाणी पण 5 2 म्हणजे 2:1:2 रेशो येणार आहे. म्हणजे हा जो रेशो आहे तर तो मेंटेन राहतो आहे. ओके, सो याचा आन्सर आहे 2:1:2. आता हा जो आपण गेल-लुसॅक लॉ पाहिला होता तर ह्याचा एक ड्रॉबॅक आहे. ड्रॉबॅक काय आहे तर हा लॉ फक्त गॅशियस स्टेटमध्ये जे एलिमेंट्स असतात त्यासाठीच ॲप्लिकेबल आहे. हा सॉलिडसाठी किंवा लिक्विडसाठी ॲप्लिकेबल नाही आहे. हा आहे पहिला ड्रॉबॅक. ओके, आता आपण या ठिकाणी आपल्याला ऑलरेडी आपण 2 एक्झाम्पल्स पाहिलेत. एक तर ॲमोनियाचं पाहिलं, ॲमोनिया गॅसचं, आणि दुसरं एक्झाम्पल आपण वॉटरचं पाहिलं होतं. आपण अजून एक एक्झाम्पल पाहूया, सल्फर ट्रायऑक्साईड किंवा सल्फर डायऑक्साईड. ट्रायऑक्साईड बघूया आपण. सो जेव्हा आपण सल्फर प्लस ऑक्सिजन जेव्हा आपण करणार वी विल गेट सल्फर डायऑक्साईड. ओके, आता आपण जर सल्फर डायऑक्साईडमध्ये जर ऑक्सिजन कंबाईन केलं तर आपल्याला काय मिळेल SO3 म्हणजेच काय सल्फर ट्रायऑक्साईड. आता या ठिकाणी सल्फर डायऑक्साईडमध्ये काय असणार आहे अर्थातच 2 व्हॉल्यूम असणार आहे याचं, प्लस ऑक्सिजन आपण किती घेतो आहोत या ठिकाणी एकच घेतो आहे म्हणजे 1 व्हॉल्यूम असणार आहे. आता आपल्याला या ठिकाणी SO3चे किती मॉलिक्युल्स मिळतील 2 मॉलिक्युल्स मिळतील कारण सल्फर डायऑक्साईड किती असणार आहे 2 असणार आहे. सल्फर 2 आणि ऑक्सिजन 4, परत या ठिकाणी एक ऑक्सिजन म्हणजे एकूण 5 ऑक्सिजन आहेत. सो 3 आणि 2 6. ओके, म्हणजे ही रिॲक्शन परत बॅलन्स करावी लागेल. सो तुम्ही ती बॅलन्स करा, तुम्हाला बॅलन्स करता येत असेल. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे सल्फर ट्रायऑक्साईड किती झालं 2 मॉलिक्युल्स म्हणजे 2 व्हॉल्यूम म्हणजेच या ठिकाणी 2:1:2 यांचा रेशो आलेला आहे. सो हे जस्ट एक्झाम्पल. सो ॲव्होगॅड्रो याबद्दल आपण आय थिंक की 8-9 स्टँडर्डमध्ये आय थिंक 9 स्टँडर्डमध्ये तुम्ही हे सगळं पाहिलेलं आहे ॲव्होगॅड्रो लॉ म्हणजे काय. So, in 1811, Avogadro proposed that equal volumes of all gases at the same temperature and pressure contain equal number of molecules. आता जर तुम्ही ॲव्होगॅड्रो लॉ पाहिलं आणि त्याच्या आधीचं गेल-लुसॅक लॉ जर आपण पाहिलं जे की आपण लास्ट व्हिडिओमध्ये प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाहिलं होतं तर हा लॉ जरासा मिळता जुळता आहे. पण आपण जो गेल-लुसॅक लॉ दोघांचं आपण कंपॅरिझन करूया. गेल-लुसॅक लॉ पाहिला होता त्यामध्ये आपण काय पाहिलं होतं की जेव्हा गॅशियस स्टेटमधले 2 एलिमेंट्स कंबाईन होतात त्यापासून एक कंपाऊंड तयार होतं, पण कधी जेव्हा सेम टेम्परेचर असेल सेम प्रेशर असेल तेव्हा, आणि ते कंपाऊंड तयार झाल्यानंतर ते एका सिम्पल रेशोमध्ये असतं. कशानुसार व्हॉल्यूमनुसार, म्हणजे त्यांचं व्हॉल्यूम एका सिम्पल रेशोमध्ये असतं. पण जर आपण यामध्ये पाहिलं तर ॲव्होगॅड्रोच्या लॉमध्ये आपण काय पाहू शकतो, थोडीशी बॅटरी कमी आहे बट मी चार्जला लावते. सो ॲव्होगॅड्रो लॉमध्ये काय सांगितलेलं आहे की ॲव्होगॅड्रो लॉमध्ये सांगितलेलं आहे आपल्याला इक्वल व्हॉल्यूम्स ऑफ ऑल दी गॅसेस, म्हणजे आपल्याकडे बरेचसे गॅसेस आहेत आणि ते इक्वल व्हॉल्यूम्सचे आहेत. व्हॉल्यूम कसं आहे त्यांचं इक्वल आहे अंडर सेम टेम्परेचर अंडर सेम प्रेशर, तर त्यांच्यामध्ये इक्वल मॉलिक्युल्स कंटेन असणार आहेत, इक्वल नंबर ऑफ मॉलिक्युल्स कंटेन असणार आहेत. म्हणजे कसं तर पहा एक्झाम्पल आहे हायड्रोजन जे आहे इफ वी कन्सिडर द रिॲक्शन ऑफ हायड्रोजन अँड ऑक्सिजन टू प्रोड्यूस वॉटर वेपर. आता या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर हायड्रोजन आहे आपल्याकडे 100 mlचं, ऑक्सिजन आहे आपल्याकडे 50 mlचं आणि आपल्याला वॉटर मिळणार आहे 100 mlचं, वॉटर वेपर मिळणार आहे. ओके, वॉटर वेपर मिळणार आहे आपल्याला गॅशियस स्टेटमधलं वॉटर म्हणजेच वॉटर वेपर 100 mlचं. आता या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर गेल-लुसॅक लॉनुसार हे 2 व्हॉल्यूम्स आहे, हे 1 व्हॉल्यूम्स आहे, हे 2 व्हॉल्यूम्स आहे. आता हे व्हॉल्यूम वगैरे मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केले. सो पुन्हा एकदा टाईम वेस्ट न घालवता मी डायरेक्ट ह्याच्यामध्ये जे सांगितलं आहे ते सांगते. सो आता या ठिकाणी 2 व्हॉल्यूम आहे, या ठिकाणी 1 व्हॉल्यूम आहे, या ठिकाणी 2 व्हॉल्यूम आहे. आता जर आपण पाहिलं तर गेल-लुसॅक लॉनुसार काय असतं, या ठिकाणी 2 व्हॉल्यूम आहे, याचा अर्थ 2n मॉलिक्युल्स यामध्ये प्रेझेंट आहेत. 2 व्हॉल्यूममध्ये आपण व्हॉल्यूम मीटर क्यूबमध्ये आहे का लिटरमध्ये आहे का मिलीलिटरमध्ये आहे हे आपण नाही सांगत आहे. व्हॉल्यूमला आपण कोणतंही युनिट नाही देत आहे, त्याच्यामुळे आपण कसं ठरवणार की हे किती युनिटमध्ये नाही ठरवू शकत. आणि म्हणूनच जेव्हा आपण गेल-लुसॅक लॉनुसार हे सांगतोय की 2 व्हॉल्यूम आहे हायड्रोजनचं, याचा अर्थ 2n मॉलिक्युल्स हायड्रोजनमध्ये प्रेझेंट आहेत. जेव्हा आपण हे सांगतोय की 1 व्हॉल्यूम आहे ऑक्सिजनचं तेव्हा n मॉलिक्युल्स प्रेझेंट आहेत ऑक्सिजनमध्ये. मग nमध्ये किती पण असू शकतात, ॲज यू विश, जेवढे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही असू शकतात. ओके, नेक्स्ट
नेक्स्ट आहे 2 व्हॉल्यूम आहे, याचा अर्थ 2n किती पण मॉलिक्युल्स, 2च्या पटीमध्ये किती पण मॉलिक्युल्स वॉटरमध्ये प्रेझेंट आहेत. ओके, पण जर आपण एव्होगॅड्रो लॉमध्ये पाहिलं तर 2 व्हॉल्यूम याचा अर्थ याच्यामध्ये 2च मॉलिक्यूल आहेत. 1 व्हॉल्यूम याचा अर्थ त्याच्यामध्ये एकच मॉलिक्यूल आहे आणि 2 व्हॉल्यूम याचा अर्थ त्याच्यामध्ये 2 मॉलिक्यूल आहेत. ओके, म्हणजे जे या ठिकाणी आपण व्हॉल्यूम गेल-लुसियाक लॉसाठी वापरतोय त्याचा अर्थ त्या पटीमध्ये, आणि जे आपण यासाठी एव्होगॅड्रो लॉसाठी जर आपण वापरतो आहोत तर याचा अर्थ तेवढेच व्हॉल्यूम. ओके, म्हणजे तेवढेच मॉलिक्यूल. So we can see that 2 volumes of hydrogen combine with 1 volume of oxygen to give 2 volumes of water vapor without leaving any unreacted oxygen. म्हणजे जेव्हा 2 molecules of hydrogen combine होणार आहे 1 molecule of oxygen, आपण ते 1 लिहित नाही शक्यतो, तेव्हा आपल्याला काय मिळणार आहे 2 molecules of water vapor. ओके, आता या ठिकाणी प्रत्येक हायड्रोजननी ऑक्सिजनसोबत रिॲक्शन केलेली आहे, कोणताही अनरिॲक्टेड ऑक्सिजन राहिलेला नाही. सो अकॉर्डिंग टू एव्होगॅड्रो, आता जर आपण एव्होगॅड्रो लॉनुसार पाहिलं की इफ 1 मॉलिक्यूल कंटेन्स n मॉलिक्युल्स, म्हणजे एका व्हॉल्यूममध्ये n मॉलिक्युल्स कंटेन आहेत, तर 2n मॉलिक्युल्स ऑफ हायड्रोजन कंबाईन विथ n मॉलिक्युल्स ऑफ ऑक्सिजन टू गिव्ह 2n मॉलिक्युल्स ऑफ वॉटर. म्हणजे आपण हे सेम टू सेम एव्होगॅड्रोनुसार पण पाहतोय, हेच सेम टू सेम आपण पाहत आहोत गेल-लुसियाक लॉनुसार पण, म्हणजे दोघांचं पण आपण कंपॅरिझन करतो. सो त्यामध्येच आपण अजून एक्झाम्पल पाहूया. So therefore 2 molecules of hydrogen gas combine with 1 molecule of oxygen to give 2 molecules of water. मग जर आपण एव्होगॅड्रो लॉनुसार पाहिलं तर 2 व्हॉल्यूमचा अर्थ काय होतं 2 मॉलिक्यूल, म्हणजे 2 हायड्रोजनचे मॉलिक्यूल प्लस 2 ऑक्सिजनचे मॉलिक्यूल, यापासून एक ऑक्सिजनचा मॉलिक्यूल, आणि यापासून आपल्याला मिळणार आहेत 2 molecules of water, so 2 molecules of H2O. After that Avogadro could explain the above results by considering the molecules to be polyatomic. म्हणजेच काय खूप सारे ॲटोमिक, पॉली म्हणजे खूप सारे आणि ॲटम्स म्हणजे ॲटोमिक म्हणजे ॲटम्स. सो इफ हायड्रोजन अँड ऑक्सिजन वर कन्सिडर्ड ॲज डायॲटोमिक. आता तुम्हाला हे तर माहिती आहे की हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे काय आहे डायॲटोमिक आहे. डायॲटोमिक म्हणजे आपण ते फक्त ओने रिप्रेझेंट नाही करू शकत, वी शुड हॅव टू राईट O2, कारण ते नेहमी डायॲटोमिक असतात, ते कधीही एकटे नसतात. हायड्रोजन पण कधीही एकटा नसतो, आपण कधीही Hने हायड्रोजन रिप्रेझेंट नाही करू शकत रिॲक्शनमध्ये, तो नेहमी H2च्या फॉर्ममध्येच असायला पाहिजे. सो ते डायॲटोमिक आहेत. ॲज रिकग्नाइज नाव द अबोव रिझल्ट्स आर इझिली अंडरस्टेबल. आणि मग आता तुम्हाला जे वरचं काही आपण रिॲक्शन्स वगैरे पाहिले त्या नक्कीच कळले असतील. So remember, Avogadro made a distinction between atoms and molecules which is quite understandable in the present time. ॲव्होगॅड्रो यांनी काय केलं होतं की डिस्टिंक्शन म्हणजे ॲटम्स आणि मॉलिक्युल्समध्ये डिस्टिंक्शन केलं होतं की ॲटम्स वेगळे आहेत, मॉलिक्युल्स वेगळे आहेत, जे की आता आपण इझिली अंडरस्टँड करू शकतो. सो यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर 2 व्हॉल्यूम ऑफ हायड्रोजन, 2 व्हॉल्यूम ऑफ हायड्रोजन, या ठिकाणी 1 व्हॉल्यूम आहे, या ठिकाणी 1 व्हॉल्यूम आहे. व्हॉल्यूम याचा अर्थ हे कोणत्याही युनिटमध्ये नाही आहे, या ठिकाणी आपण 1 व्हॉल्यूम मीटर क्यूब असं वगैरे काय सांगतोय का तर नाही सांगत आहे, याचा अर्थ हे कोणत्याही युनिटमध्ये नाही आहे. सो 2 व्हॉल्यूम ऑफ हायड्रोजन रिॲक्ट विथ 1 व्हॉल्यूम ऑफ ऑक्सिजन टू गिव्ह 2 व्हॉल्यूम्स ऑफ वॉटर वेपर. म्हणजे या ठिकाणी 1 व्हॉल्यूम ऑफ ऑक्सिजन हे जस्ट तुम्हाला डायग्रामॅटिकली रिप्रेझेंट केलं आहे. 1 व्हॉल्यूम ऑफ हायड्रोजन जेव्हा कंबाईन होणार आणि त्यासोबतच जेव्हा त्याच्यामध्ये ऑक्सिजन पण ॲड होणार तेव्हा तुम्हाला 2 व्हॉल्यूम ऑफ वॉटर वेपर मिळणार आहे. ओके, सो नेक्स्ट आपण पाहणार आहोत डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी. In 1808 डाल्टन पब्लिश्ड अ न्यू सिस्टम ऑफ केमिकल फिलॉसॉफी. केमिकल फिलॉसॉफी संदर्भात एक नवीन सिस्टीम डाल्टन यांनी प्रपोज केली होती. सो इन विच ही प्रपोज दी फॉलोविंग फीचर्स विच लेटर बिकेम फेमस ॲज डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी. आणि त्यामध्ये त्यांनी काही फॉलोविंग फीचर्स सांगितले होते जे की नंतर डाल्टन्स ॲटॉमिक थिअरी या नावाने ओळखले जाऊ लागले. सो मॅटर कन्सिस्ट ऑफ टायनी इंडिव्हिजिबल पार्टिकल्स कॉल्ड ॲटम्स. तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक मॅटर कशामध्ये असतं, सॉलिडमध्ये असो, लिक्विडमध्ये असो, गॅशियसमध्ये असो, प्लाझ्मा स्टेटमध्ये असो, प्लाझ्मा स्टेट म्हणजे जेल टाईपमध्ये असो. तर या सगळ्या मॅटरच्या केसेसमध्ये प्रत्येक मॅटर हा टायनी पार्टिकल्सनी बनलेला आहे. आणि ते जे टायनी पार्टिकल्स आहेत, टायनी म्हणजे इतके टायनी असतात की जे आपण उघड्या डोळ्यांनी पण पाहू शकत नाहीत, सिम्पल मायक्रोस्कोपनी पण नाही, त्यासाठी कंपाऊंड मायक्रोस्कोपच लागतो. ओके, सो एवढे टायनी पार्टिकल्स जे असतात तर ते इंडिव्हिजिबल असतात. इंडिव्हिजिबल म्हणजे काय, ते आपण डिवाईड नाही करू शकत, तर जे आपण 2 पार्टमध्ये ब्रेकडाऊन पण नाही करू शकत. ओके, सो असे जे काही पार्टिकल्स असतात त्यांना आपण ॲटम्स म्हणतो. आणि सगळे खूप सारे ॲटम्स एकत्र येऊन त्यापासून एक मॅटर तयार होतो. आणि हे ॲटम्स कसे असतात, टायनी आणि इंडिव्हिजिबल असतात, ते आपण डिवाईड करू शकत नाही. सो नेक्स्ट आहे ऑल दी ॲटम्स ऑफ अ गिवन एलिमेंट हॅव आयडेंटिकल प्रॉपर्टीज इन्क्लुडिंग मास. ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स डिफर इन मास. म्हणजे काय,
सगळे जे काही ॲटम्सचे प्रॉपर्टीज आहेत, ऑल दी ॲटम्स ऑफ अ गिवन एलिमेंट हॅव आयडेंटिकल प्रॉपर्टीज. म्हणजे सगळे जे काही एलिमेंट्स आहेत त्यामध्ये जे असणारे ॲटम्स आहेत त्यांच्या आयडेंटिकल प्रॉपर्टीज आहेत. म्हणजेच काय, मास पण एक आयडेंटिकल प्रॉपर्टी आहे की ज्यानुसार आपण त्याचं आयडेंटिफिकेशन करू शकतो. ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स डिफर इन मास. आता प्रत्येक वेगवेगळ्या एलिमेंटचे ॲटम्स जे असणार आहेत, प्रत्येक एलिमेंटमध्ये वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये ॲटम्स असणार आहेत आणि प्रत्येकाचं वेट वेगळं असणार आहे. सो त्याच्या वेटमध्ये, त्याच्या मासमध्ये फरक पडत जातो. ओके, मासमध्ये फरक पडत जातो. आफ्टर दॅट कंपाऊंड्स आर फॉर्म्ड वेन कंपाऊंड्स आर फॉर्म्ड वेन ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स कंबाईन इन अ फिक्स प्रपोर्शन. म्हणजे जेव्हा खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या एलिमेंट्सचे ॲटम एका फिक्स प्रपोर्शनमध्ये, जर आपण वॉटर किंवा कार्बन डायऑक्साईडचं जर आपण एक्झाम्पल घेतलं CO2, तर यामध्ये 2 मॉलिक्युल्स ऑफ हायड्रोजन आणि 1 मॉलिक्युल ऑफ ऑक्सिजनच आहे. असं असणार का की कधी वॉटर H2O आहे, कधी HO2 आहे, असं होईल का? तर नाही. जर वॉटरचं फॉर्म्युला ठरलेला आहे H2O, तर यामध्ये नेहमी हायड्रोजन 2 आणि ऑक्सिजन एकच असणार आहे. जर कार्बन डायऑक्साईडचा फॉर्म्युला ठरलेला आहे CO2, तर यामध्ये नेहमी कार्बनचा 1 मॉलिक्यूल आणि ऑक्सिजनचे 2 मॉलिक्यूलच असणार आहेत. म्हणजे काय की एका फिक्स प्रपोर्शनमध्ये हे जे ॲटम्स आहेत ते कंबाईन होतात. ओके, केमिकल रिॲक्शन्स इन्व्हॉल्व ओनली द रेकग्नायझेशन ऑफ ॲटम्स. म्हणजे केमिकल रिॲक्शनमध्ये फक्त ॲटम्सचं रेकग्नायझेशन केलं जाऊ शकतं. ॲटम्स आर नायदर क्रिएटेड नॉट डिस्ट्रॉईड इन अ केमिकल रिॲक्शन. म्हणजे कोणत्याही केमिकल रिॲक्शनमध्ये एक्सेप्शन सोडून कोणत्याही केमिकल रिॲक्शनमध्ये ॲटम्स क्रिएटही केले जात नाहीत आणि ॲटम्स डिस्ट्रॉयही केले जात नाहीत. सो हे सगळं होतं बाय दी डाल्टन्स थिअरी. सो डाल्टन्स थिअरी कुड एक्सप्लेन ऑल दी अबोव लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन. हे सगळं कशामध्ये येतं? डाल्टन्स थिअरीमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, काही एक्सेप्शनल सोडून की जे पण ॲटम्स असतात ते क्रिएट होऊ शकत नाहीत आणि ते डिस्ट्रॉयही होऊ शकत नाहीत केमिकल रिॲक्शन्समध्ये. हे डाल्टन यांनी मांडलं होतं. ओके मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंट्स करा. आणि तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ. बाय बाय.